वाराणसी से माननीय प्रधानमंत्री जी नरेंद्र मोदी जी, गोवा, नॉर्थ गोवा श्रीपाद नाईक, एक सीट। भाऊ, आता बीजेपीची आता प्रेस कॉन्फरन्स झाली आणि तुमचे भितर नाव हे नॉर्थ गोवान डिक्लेअर झाले, तुमची पहिली प्रकृती आहे तर म्हणजे आमच्या लिडरशिपीचे मनापासून धन्यवाद करता की सगळ्यांदा ताणी आमचेर विश्वास दवरलो। आपल्या उत्तर गोव्याच्या मतदारांचे आणि लोकांचो काही डिमांड आशिल्लो ताका ताणी मान दिलो आणि लोकांची मागणी मान्य केली। त्याबद्दल तांचे परत एकदा अभिनंदन। आमचे मुख्यमंत्री, आमचो अध्यक्ष, इतर सगळ्यांनी लोकांनी सपोर्ट दिलो, त्याबद्दल तांचे मनापासून हांव आभार मानता की तांणी पूर्ण विश्वास आमचेर दवरलो आणि येणाऱ्या काळात एक 5 वर्सां परत एकदा आमच्या उत्तर गोव्याची आणि संपूर्ण गोव्याची सेवा करपाची संधी आमकां मेळ्ळी आणि त्यामुळे परत तांचे सेवेक निश्चितपणे आमी रुजू जातले। उत्तर गोव्याची जनता आमकां ही संधी दितली अशी आशा व्यक्त करता आणि तुम्ही प्रसार माध्यमां आणि सगळ्यांनी प्रत्येक वेळी सहयोग दिलो, त्यामुळे तर आज हे तू शकले अशें म्हाका मन दिसता। सगळ्यांचे परत एकदा आभारी आसा आणि परती सगळ्यांच्या आशिर्वादाची अपेक्षा करता। देव बरें करूं। हांव अभिनंदन करता, गोंयच्या लोकांनी मोठ्या प्रमाणात भाऊक निवडून हाडचो।